कर जॉईन व्हा. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. पटापटा जॉईन व्हायचंय मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. गोविंद दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. गॉडफादर म्हणतो व्हॉट इज दिस. गुरुनानंद जय गुरु काका, जय गुरु काका. नमस्कार गॉडफादर दादा. आज फेस लाईव्ह नाही जमत आहे मला, त्यामुळे आपण आता 1 तास आपण असंच लाईव्ह घेणार आहोत. घसा काय झाला, घसा माझा गेला बाबांनो. सर्दी झाली मला जोराची आणि घसा दुखायला लागला. तब्येत थोडीशी ताप पण आला. त्यामुळे आता मी लाईव्ह फक्त आज फेस लाईव्ह नाही घेणार. जरा झोपून सगळ्यांशी बोलते. मलाही चैन पडत नाही तुमच्याशी सर्वांशी बोलल्याशिवाय. पटापट लाईव्हला जॉईन व्हा आणि लाईक करत राहा मंडळी. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. गोविंद दादा म्हणते सुरुक सुरुक चालू आहे. हा गोविंद दादा हसू नकात मला. सुरुक सुरुक चालूच आहे माझं. माझा घसा दुखतो. घसा म्हणजे ना खोकला यायला अचानक. अचानक सर्दी झाली मला. इकडे आता थंडी कमी झाली म्हणून मला सर्दी झाली. मला थंडीत मध्ये काय नाही झालं बघा. मंडळीला पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला डबल टॅप करा सर्वांनी. चहा झाला का सर्वांचा संध्याकाळचा. गोविंद दादा, गुरुनाथ दादा, गॉडफादर दादा, चहा झाला का. आणि कोणाचं सुरुक सुरुक चालू आहे अजून माझ्यासोबत तर नक्की सांगा. गोविंद दादा म्हणतायत हो का गोविंद दादा. चाय बिस्किट खाल्लात की चाय टोस्ट. कोणी कोणी चाय टोस्ट खाल्लं, कोणी चाय बिस्किट खाल्लं की भेल खाल्ली चहासोबत, नक्की मला सांगा. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पटापट कमेंट करा. आणि गोविंद दादा तुम्हाला कोकणातला लग्नातला हळदीचा व्हिडिओ आवडला का माझ्या चॅनलवरचा, नक्की सांगा मला सर्वांनी. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलवर कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, सर्वांनी जाऊन पहा, खूप छान आहेत. गोविंद दादा म्हणतात मला तर नाही सुरुक फुरुक. सुरुक फुरुक मला तर झालंय बाबा सुरुक सुरुक. म्हणजे घसाही होतोय. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. पटापटा कमेंट करा. सॉरी सर्वांना. शिंका माझ्या ना थांबत नाही. आल्या की 2, 3 तर 4 येणार. गोविंद दादा म्हणतात हो आवडला व्हिडिओ. या आमच्या मग कोकणात गोविंद दादा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. डबल टॅप करा.
कुठून बोलताय मंडळी? लवकरात लवकर कमेंट करा. संध्याकाळचा चहा झाला का मंडळी? ओ मंडळी, संध्याकाळचा चहा झाला का? पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. कमेंट करत राहा, कमेंट करत राहा. स्वागत आहे सर्वांचं. स्वागत आहे. संध्याकाळचा चहा झाला का? झाला का? झाला का? चाय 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 चाय. गोविंद दादा म्हणतात कुठे? कोकणात. येस दादा, कोकणात. हाय प्रिया के, हाय ताई म्हणतायत हाय. स्वागत आहे सर्वांचं. संध्याकाळचा चहा झाला का मंडळी? तुमचा झाला का? कोणाकोणाचा झालाय चहा? हॅलो मंडळी, संध्याकाळचा चहा झाला का? झाला का? झाला का? सांगत जावा मला, कमेंट करा, नाही तर मला समजणार कसं. मी आहे कोकणातली आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ आहेत. टुरिस्ट प्लेस देखील आहेत. महाराष्ट्र राज्याबाहेरचे. सध्या मी जम्मू काश्मीरला राहते, तर इकडचे पण आहे. गोविंद दादा म्हणताय सावंतवाडी का? येस, सावंतवाडी, कुडाळ सगळंच आमचे शहर आहे. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. प्रिया के म्हणता लाईक डन. थँक्यू प्रिया, थँक्यू सो मच. सर्वांनी लाईक करा, सर्वांनी लाईक करा पटापटा. आज दिवसभर लाईव्ह घ्यायला जमलं नाही. काल पण नाही घेतलं ना मी. 2 दिवस तर लाईव्हच नाही घेतलं. आज मी डॉक्टरकडे जाऊन आली, नंतर म्हटलेलं घेते, पण परत मला ताप भरला, मग त्यामुळे मी असंच चालू ठेवलं, पण ते पण नंतर बंद केलं. आता एक बड्डे पार्टीला जायचं आहे. ऑप्शन नाही आहे, जावंच लागणार आहे. त्यामुळे म्हटलं आधी अर्धा तास तरी आपल्या माणसांची सर्वांशी बोलून घ्यावं. गोविंदा बांदाला आलो होतो, खूप दिवस झाले. ओके, बांद्याला आला होता का गोविंद दादा? हां, बांदा. बांदा खूप बांदा म्हणजे आमच्याकडनं किती आहे? 50-60 किलोमीटर आहे माझ्याकडनं. हॅलो शेख भाई, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. NH कुठून आहात दादा? NH म्हणजे? गोविंद दादा म्हणतात हो, कोल्हापूर का? मंडळी पटापटा चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. संध्याकाळचा चहा झाला आहे का तुमचा मंडळी? नक्की सांगा मला. आणि लाईक करत जावा सर्वांनी. जेवढे जेवढे येतात ना त्यांनी प्लीज लाईक करत जावा. एक लाईक करण्यात काही एवढं हे नाही आहे. तुम्ही एक लाईक तर करूच शकता, बरोबर ना? पटापटा कमेंट करा. पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. कोणाकोणाचा चहा बाकी आहे? आम्ही तर बाबा चहाच नाही पिला आज. काही जण ट्रेनमध्ये असतील, काही जण बसमध्ये असतील, है ना? मुंबईला तर सकाळपासून रात्री सकाळी 5 वाजेपर्यंत लोक झोपलेलीच नसतात. बिचारी कामं करत असतात.
कष्टावर त्यांचं जीवन असतं पूर्ण. लय वाईट वाटतं कधी कधी. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. संध्याकाळचा चहा झालाय का मंडळी? लवकरात लवकर कमेंट करून नक्की सांगा मला. कुठून आहात तेही सांगा. मुंबईला राहणं खूप अवघड. हा दादा, खरंच. मी मागच्या वेळी 2-3 दिवसासाठी गेली तर बापरे, मला वाटलं की बापरे कशी राहत असतील ना माणसं एवढ्या गर्दीच्या ठिकाणी. आता जरी मी आम्ही कॅन्टमध्ये राहतो, पण जरी मी आता बाहेर गेली ना काहीतरी मार्केटसाठी, तरी कधी शांततेच्या ठिकाणी येते असं होतंय. म्हणजे लहानपणापासूनच मी कधी मुंबई या शहरात राहिलीच नाही, आणि गावी तर असं वातावरण थंड शांत. आणि नंतर मग मी लग्न झाल्यानंतर पण मी अशी शांत ठिकाणी, म्हणजे कॅन्ट हा शांत ठिकाणीच असतो. पण जेव्हा बाहेरचा एरिया असतो तेव्हा लय आवाज असतो, लय आवाज म्हणजे किती आवाज, बापरे. पण त्या लोक आता ना, म्हणजे तिथं राहून राहून सवय झालेली असते प्रत्येक आवाजाची. जर तो आवाज नसेल ना त्यांना, तर झोप पण नाही लागणार त्यांना. असं असतं, म्हणजे एक सवय झाली की काही नाही वाटत. आता त्यांना म्हणजे जे सफर करतात मुंबईला, त्यांना आता सवय झाली आहे. त्यांना त्या सफरचं काही नाही वाटत, इझिली करतात. पण आमच्यासारखा जर नवीन माणूस गेला तर कुठच्या ट्रेनमध्ये बसू, कुठनं जायचं आहे, कुठे काय, हे काहीच कळत नाही. झिरो होतो आम्ही तिथं जाऊन. म्हणलं ना, मुंबई गोल है भाई, घुमाने वाला चाहिए सिर्फ. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला कमेंट करा. काही लोकांचं असं आहे, आज काम केलं तर भागतं, नाही तर नाही. हो दादा, हे मात्र खरं आहे. मुंबईच्या लोकांचं जीवन हातावर जो पोट म्हणतात ना, तसं आहे. जर आज काम केलं तरच उद्या आज खायला मिळेल, नाही तर नाही. किती म्हणजे ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे खूप आहे, आणि ज्याच्याकडे नाही त्याच्याकडे काहीच नाही, अशी परिस्थिती आहे आपल्या ह्याची, भारताची. जो एकदम ऐशो आरामात जगतोय तो जगतोय, आणि जो गरिबीत जगतोय तो गरिबीतच जगतोय. हे पण आहे. खूप म्हणजे ही विचित्र परिस्थिती आहे है ना. म्हणजे एखाद्या वेळी कधी ना, म्हणजे असे जे अ, आजी आजोबा असे मागून खातात ना, तेव्हा असं वाटतं काय यार, काय परिस्थिती असेल त्यांची ना. आणि मी तेव्हा धन्यवाद मानते देवाचे, की यार म्हणजे देवाने मला अशा अशा ह्याच्यामध्ये नाही पाठवलं. गोविंददादा म्हणतात, काही लोक रोडवर रात्र काढतात. बापरे, थंडी, दिवस, पाऊस, काही काही असू दे, पण ते दिवस रात्र तिथंच असतात रोडवर. तेच ना दादा, त्यांनाच बघून मला असं हे वाटतं, माहिती आहे. थंडी इकडे, तर इकडे पण तशीच परिस्थिती आहे. जम्मूला पण तशीच परिस्थिती आहे. काही लोक म्हणजे फुटपाथवर बस राहतात. मग ते कसे राहत असतील, कसे राहत असतील ना, काय म्हणजे हे असेल त्यांची परिस्थिती. आपल्याला एक आपल्याला साधे आज कपडे घेतले तर पुढच्या वेळी दुसरे कपडे पाहिजे, पण यार ते तर असे टाकलेले वगैरे कोणी दिलेले कपडे वगैरे घालतात. ते किती समाधानी असतात.
पटापटा कमेंट करा. गरिबी आणि श्रीमंती, तुम्हाला काय वाटतं मंडळी? गरिबी आणि श्रीमंती यामध्ये अ, काय बरोबर आहे मला नक्की सांगा. गरिबीमुळे माणूस म्हणजे हतबल होतो. गरिबी माणसाला कधी कधी चुकीचं पण करायला भाग पाडते है ना. आणि श्रीमंती तर तिथं वरची पुढचीच गोष्ट आहे. असे म्हणतात की गरिबी थोडे दिवस असते, पण त्या लोकां लोकांचं संपत नाही असे का? बरोबर आहे दादा, असं नसतं. गरिबी थोड्या दिवसासाठी असते. मला नाही वाटत की गरिबी आली तर येतेच ना कायमस्वरूपी. म्हणजे पहिल्या पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत, तिसऱ्या पिढीपर्यंत असतेच असते. आता मला सांगा, जी मागून वगैरे खातात किंवा असं आता म्हणत नाही मी, पण जे हात पसरून पुढे खातात त्यांची पिढ्यानपिढी तेच काम करणार ना. तुम्हाला काय वाटतं? आता तर ट्रेंडच निघालाय की मुलांना किडनॅप करायचं आणि त्यांच्याकडनं भीक मागून घ्यायची. तो पण एक ट्रॅपच आहे. पण आपण कधी कधी लहान मुलांना आपण दया येते म्हणून आपण त्यांना देतो. पण ते खूपच भयंकर आहे बाई. म्हणजे मी हल्लीच्या न्यूजवर ऐकलं की मुंबईला पण मुलं चोरण्याची टोळी आली आहे. खरं आहे का? विठ्ठल संकपाळ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय. दादा, विठ्ठल दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं. कुठून आहात दादा तुम्ही? गोविंददा, कास्ट केला पाहिजे त्यावरून पण हात पुढे करणारे. कास्ट केला पाहिजे त्यात तरुण पण असतात हात पुढे करणारे. हा दादा, सगळेच असतात. आपण एक वेळ म्हणतो की म्हातारी आहेत त्यांना आपण देऊ, पण मुलं पण असतात. पण मुलांना द्यायला गेलं की असं वाटतं यार आपण ती चूक करतोय का? की आपण म्हणजे आपण देतोय म्हणूनच ह्या टोळ्या जास्तीत जास्त वाढत आहेत ना. म्हणजे मुलांना किडनॅप करणं किंवा त्यानंतर त्यांचे हात पाय डोळे तोडून हे करून त्यांना भीक मागण्यासाठी हे करायचं, अशी पण आहेत. तर तर मला वाटतं की कुठेतरी आपणही जबाबदार आहोत. पण कधी कधी हे सगळं लॉजिकल थिंकिंग आहे, पण कधी कधी आपणही ह्या सगळ्या ह्याला म्हणजे पिघळून जातो ना. आपल्यालाही दयाच येते ना कधी नाही कधी. पण कधी कधी वाटतं नाही आपण चुकी करतोय देऊन. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी पोळी या चॅनलला. कमेंट करा मंडळी. हल्ली तर मुंबईला न्यूजमध्ये पण दाखवत होते की मुलं चोरतायत, मुली पण गायब होत आहेत, मुलं पण गायब होत आहेत. म्हणजे वर्षभरात किंवा एका महिन्याला किती मुली गायब होत असतील. लय भयंकर, बापरे, खूप भयंकर आहे हे. म्हणजे आपल्या मुलांना बाहेर सोडणं सुद्धा, खेळायला सोडणं किती मुश्किल झालंय. म्हणजे सिटीसारख्या शहरात, म्हणजे मुंबईसारख्या शहरात किंवा पुणे ह्या साईडला, म्हणजे कुठल्याही शहरात खूप भयंकर आहे हे मुलांना आपल्या सोडणं.
गोविंददादा म्हणतायत माझ्या गावात एक आहे, अगोदर काम करत होता, त्याला शेत पण आहे, आता तो अक्कलकोटला पैसे मागतोय. बापरे. म्हणजे बघा, पहिले म्हणजे काम करणं पण आता त्यांनी सोडून दिलंय. शेत आहे, एखादा माणूस म्हणेल की माझी शेती आहे, मी शेती करून माझं पोट भरेन. पण आता तेच झालंय की हा एक ट्रेंड निघालाय की बाबा हे असं करायचं, फ्रीमध्ये खायचं. हा पण एक ट्रेंड निघालाय. त्यामुळे ही गरिबी वरचेवर म्हणजे काय होतं सांगू, आपण देतोय त्यांना आणि आपणच हळूहळू गरीब बनतोय. ती माणसं श्रीमंत बनतायत. कारण का आपल्याला कोणीही ₹1 सुद्धा फुकट देणार नाही. बरोबर ना दादा? आपल्याला ₹1 सुद्धा जरी आपण एखाद्याकडे मागितला ना, तो तरी तो देईल, पण तो विचारणार, "तू मला ₹1 कधी रिटर्न करशील?" असं होतंय. बरोबर ना? मग आपण हळू-हळू म्हणजे या ट्रॅपमुळे आपण कुठेतरी आपण हळू म्हणजे गरीब होत चाललो आणि ही लोकं मला मिस्टर माझे सांगत होते, की हे गरीब नाहीयेत. ह्यांच्याकडे बघशील ना, ह्यांचा हा बिझनेस आहे. म्हणजे भीक मागणे वगैरे हा त्यांचा बिझनेस आहे. ह्यांचं खरं रूप म्हणजे ह्याच्यामध्ये राहतात, काय ती मोठ्या-मोठ्या, चांगल्या-चांगल्या बंगल्यामध्ये राहतात आणि ही सकाळपासून उठल्यापासून रात्रीपर्यंत त्यांचं हे काम आणि ह्यांच्याकडे एवढे पैसे असतात. आपण आपण पण खरे भिकारी होतोय या ट्रेंडमध्ये. कष्ट करणे नको म्हणतात. हां, कष्ट करणे नको म्हणतात. आता त्यांना म्हटलं, की काम करा. हमें कौन काम देता है? हम कैसे काम करेंगे? असं वगैरे प्रश्न सांगतात ते आपल्यालाच. पण ह्यांना खरोखर काम नकोय. जर आपण द्यायला जरी गेलो ना, तरी ह्यांना हे कामच नाही करणार, अशी आहेत. त्यामुळे मी पण आता ना असं एखाद्या म्हाताऱ्या माणसाला देते मी, नाही म्हणत नाही. पण जो हट्टाकट्टा आहे, बायका पण आहेत, मॉलच्या बाहेर बसून असतात बायका, का तुम्हाला मुलांना घेऊन. मी ह्याला पण बघितलं एका स्टेशनला बुरखा वगैरे घालून बसतात. बापरे! ते पण मला भयंकर वाटलं मुंबईमध्ये. म्हणजे तोंड नाही दाखवायचं, पण मागायचं. आणि यांच्याचमुळे तर आपण आता ह्यांच्याकडे भरपूर पैसे असतील. बघायला गेलात ना, तर एखाद्या गरीब नाही म्हणत त्याला, भिकारी म्हणू शकतात आपण. कारण का गरीब माणूस कोण असतो? म्हणजे मिडल क्लास. ते स्वतः शेती करतील, मोलमजुरी करतील आणि स्वतःचं पोट स्वतः गोविंदानंद गोविंदानंद ते तर बरोबर आहे. काही जण पाय बांधून ठेवतात आणि भीक मागतात. संध्याकाळी चांगली कपडे घालून घरी जातात, पळत जातात. यार हो दादा, हे मात्र ना खरं आहे. म्हणजे ना ह्या माणसांची काय बोलायचं. मी पहिल्यांदा मुंबईला गेलेली आणि वाशीच्या स्टेशनला म्हणजे त्या स्टेशनच्या बाहेर इनऑर्बिट आणि रघु रामलीला असे काहीतरी मॉल आहेत. हॅलो सुनीताताई, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तर तिथं भरपूर असे मॉल आहेत आणि तिथं अशी खायची वगैरे पण दुकानं आहेत आणि तिथं मुलं भरपूर म्हणजे भीक मागतात. मुलं भरपूर भीक मागतात आणि नंतर ना मी एका दुकानात थांबलेली तेव्हा ते म्हणजे ना संध्याकाळचा हां, संध्याकाळची मला वाटतं ती सगळी चिल्लर पकडून 2,000-1,000 तरी असतील. ₹2,000 तरी. सुनीताताई म्हणते, "ताई तब्येत कशी आहे?" "आहे सुनीताताई, चाललंय." तर त्या चिल्लर अशी ना 2,000 तरी होती. मी म्हटलं, "बापरे! एवढीशी पोरं दिवसभर" आणि म्हणजे त्यांच्याकडे बघून आपण देतो, पण आपली कमाई सुद्धा 2,000 कुठे? ₹100 पण नसेल आपली. पण त्यांच्याकडे ₹2,000 होते दिवसाला कमवलेले चिल्लर आणि त्या दुकानदाराला त्याने दिले आणि त्याने म्हणजे नोटा दिल्या. मी तर शॉकच राहिली. सुनीताताई म्हणतात, "ताई तब्येत कशी आहे?" "मस्त आहे सुनीताताई." महादेव म्हणतात, "मावशी टेन्शन ऑर्बिट
मावशी टेन्शन ऑन ऑर्बिट मॉल. तर थँक्यू सो मच सर्वांनी लाईव्हला आल्याबद्दल. गोविंद दादा, आता मी लाईव्ह बंद करते. उद्या आपण उद्या भेटू आपण लाईव्हला. आता मी लाईव्हला बंद करते. अ, बोलायला जास्त जमत नाहीये, खोकला भरपूर येतोय. ओके गोविंद दादा, आपण उद्या बोलू या विषयावर. गोविंद दादा बाय. बाय बाय गोविंद दादा. ठीक. नाही दादा, जरा खोकला मला जास्त होतोय ना मध्ये मध्ये, म्हणून जास्त बोलत राहिली. पण मी मला लाईव्ह घ्यायची होती, पण काय करू, म्हणून मी दुपारी पण असंच चालू ठेवलेलं, पण बोलताच येईना. बाय गोविंद दादा, काळजी घ्या. आणि खरंच आजचा विषय असा ना चांगला, म्हणजे डिस्कशन करण्यासारखा होता, बरं वाटत होतं. चालेल गोविंद दादा, उद्या आपण नक्की बोलू. बाय बाय, टेक केअर.